नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकणच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी आशिष नाटळकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय। तर मित्रांनो, मागच्या भागात आपण खेड ते महाड हा शॉर्टकट रस्ता बघितलेला आणि आपण परत महाड हायवेला जॉईन झालो। आता आपण महाड पासून भरपूर पुढे आलोय, म्हणजे वीरमध्ये आलोय आणि महाड सोडल्यानंतर जवळपास 5 ते 10 किलोमीटर पर्यंत रस्ता झालेला होता कॉन्क्रीटचा। त्याच्यानंतर पुढे जरा थोडेसे डायव्हर्जन वगैरे होते, रस्ता खराब होता, पण जुना रस्ता होता तो मस्त होता, म्हणजे आता जो डांबरीकरण आहे त्याच प्रकारे होता। आणि आपण आता वीर गावात आलोय। तर या आपण भागामध्ये महाड ते पळसपे फाटा म्हणजे आपला हायवे या रोडची कंडिशन बघणार आहोत। त्याच्या आधी देखील आपण 2 महिन्यापूर्वी या रोडचे अपडेट्स घेऊन आलेलो, तर त्यामध्ये देखील आपण पूर्ण हायवे दाखवलेला। तर या रोडमध्ये आपण आता मुंबई रूटला चाललोय, त्यावेळी आपण गावच्या रूटला होतो, देवगडला चाललेलो। तर आता इथे संध्याकाळची वेळ असल्यामुळे थोडंसं ट्रॅफिक आहे, पण माझ्या मते हा रस्ता स्किप करतील ना रे? हा रस्ता नाही, ही दुकानं मागे घेतली आहेत, म्हणजे इकडे कदाचित माझ्या मते 4 लेन होईल, कारण मानगाव आणि गोरेगाव मध्ये पूर्ण स्किप केलेला आहे रस्ता। मानगाव मध्ये बायपास वगैरे केलेला आहे। हा, तर इथे माझ्या मते रस्ता होईल, कारण दुकानं वगैरे सर्व मागे घेतली आहेत। तर आता हे काम कधी चालू होईल काय आयडिया नाही। आता आपण निघालोय लोणेरे मधून, मगाशी आपण लोणेरे मध्ये होतो, आता पुढे येणार आहे मानगाव। मानगाव नंतर मग रोहा, कोलाड वगैरे हा सर्व प्रवास करत आपण पळसपे फाट्यावर पोहोचू। तर अजून मुंबईमध्ये पोहोचण्याचं म्हणजे आम्ही आता मॅपवर टाकलेलं 4 तास सांगते, 4.25 तास, 160 किलोमीटर आहे अजून। आता बघूया किती वेळ लागतोय ते। बाकी इथे रस्ता तर ओके आहे, पण आता नाईट असल्यामुळे तुम्हाला जास्त फुटेज दाखवता येत नाहीत, कारण समोरून येणारी जी लाईट आहे ती पूर्ण ग्लासवर येते, त्याच्यामुळे रस्ता नीट क्लिअर दिसत नाही आणि मध्ये असे थोडेफार जरा खड्डे आहेत। आपण आता आलोय मानगाव मध्ये। तर हा जुना रस्ता असाच राहणार आहे, आपण आधी पण व्हिडिओमध्ये सांगितलंय। आणि हे आहे रेल्वे क्रॉसिंग, म्हणजे मगाशी आपल्याला संगमेश्वरला भेटलेलं, त्याच्यानंतर चिपळूण नंतर इथे क्रॉस होतंय। हे सर्व जे रेल्वे क्रॉसिंग आहे वरून ब्रिज वळून जातात, पण चिपळूणचा आहे तो अंडरग्राउंड जातोय खाली। तर हा जुना रस्ता असाच राहणार आहे, कारण नवीन मुंबई गोवा हायवे आहे हा बायपास करून काढलाय आणि त्या बायपासचं काम चालू आहे। तर आपण आता या जुन्या रोडने चाललोय आणि रस्ता हा आधीपासूनच ओके आहे। तर आता पुढे बघूया इंदापूरमध्ये काय परिस्थिती आहे ती, कोलाडमध्ये आणि रोह्यामध्ये। त्याच्यानंतर मग आपण पुढे पेनमधून पळसपे फाट्याला पोहोचू। अजून नाही म्हटलं तरी 1.5 ते 2 तासाचं रनिंग आहे। हा रस्ता पूर्ण ओके आहे मस्त, आणि मारुती आता फुल गाडी चालवतोय। मारुती आता पनवेल पर्यंत गाडी, म्हणजे मुंबई पर्यंत गाडी घेणार आहे, पहिला मारुती। आता मी आराम करणार आहे, कारण नांदगाववरून म्हणजे शिरगाववरून पूर्ण गाडी घेऊन आलो, कंटाळा आला आणि उन्हामध्ये। तर मारुती आता फ्रेश माइंडने गाडी चालवतोय, तर तो दापोलीतून आलाय। आता पुढे आहे मानगाव बाजारपेठ, ही आहे मानगाव बाजारपेठ। मानगाव बाजारपेठेमध्ये हे असं ट्रॅफिक होतं, म्हणजे रस्ता तर जरा सारुंद आहे आणि दुकानं वगैरे आहेत, सर्व बाजार असल्यामुळे इथून मुंबई गोवा हायवे पूर्ण स्किप केलाय, पूर्ण बायपास केलेला आहे बाहेरून। तर इकडे आता रात्रीचं बघा ट्रॅफिक किती आहे ते, आणि आम्हाला पोहोचायला तरी पण आम्हाला तरी 12 वाजतील। ट्रॅफिक एवढं नाही आहे आता, पण रनिंगमध्ये आहे, पण शेवटी स्पीड थोडंसं जरा कमी होतं। आपण आता मानगाव सोडून पुढे आलोय, थोडेफार खड्डे आहेत पण बाकी रस्ता ओके आहे। आताच्या कामचा एक विषय चाललेला, हे इकडे मध्ये डायव्हर्जनचं काम केलेलं नाहीये, बाकी रस्ता ओके आहे। मध्ये इथे जरासं काम चालू होतं, त्यामुळे जरा तिथे खड्डे होते, बाकी रस्ता ओके आहे। आई शपथ, आहे थोडाफार रस्ता इथे चांगला,
पण शेवटी डायव्हर्जन डिवायडर वगैरे आहेतच, त्याच्यामुळे नाईटला जरासा इश्यू होतोय गाडी चालवायला. आणि आमची काच जराशी थोडीशी ही आहे, ब्लर आहे, थोडीशी स्क्रॅचेस वगैरे आहेत, त्याच्यामुळे क्लिअर अशी विजिबिलिटी येत नाही आहे. पण मारुतीचा रेग्युलरचा रूट आहे, म्हणजे दापोली टू मुंबई मारुती नेहमी इकोने प्रवास करत असतो, त्याच्यामुळे मी मारुतीकडे गाडी दिली आहे ड्रायव्हिंगसाठी. मला अशा या क्राऊडेड एरियामध्ये वगैरे गाडी चालवायला भरपूर कंटाळा येतो. पण काही वेळा ज्यावेळी आम्ही फॅमिलीसोबत वगैरे जातो त्यावेळी सिंगलच ड्रायव्हर असतो मी, तर त्यावेळी चालवतो, पण सावकाश. आता आपण ॲव्हरेज स्पीड आम्ही पकडून चाललो आहे 50-60 50-60, कारण कंटेनर वगैरे आहेत, गाड्यांचं ट्रॅफिक देखील वाढलं आहे, पण बाकी रस्ता ओके आहे. आता आपण इंदापूरमध्ये आहोत. मगाशी आपण माणगाव सोडलं, माणगावपासून जवळच इंदापूर आहे. तर आता मेन आपला जो रस्ता आहे सध्याचा म्हणजे मुंबई गोवा हायवेचा प्रोजेक्ट, तर तो इथे पुढे इंदापूरच्या ठिकाणी एंड होतो. इंदापूर ते झाराप हा टप्पा होता, कारण पनवेल ते इंदापूर आणि झाराप ते पत्रादेवी असे हे 2 टप्पे होते, हे पहिलेच पूर्ण झालेले. पण इंदापूर ते पनवेल हा टप्पा भरपूर वर्षे प्रलंबित आहे आणि त्याला खड्डे पण आहेत, ते काम देखील पूर्ण झालेलं नाही आहे. पण झाराप ते पत्रादेवी हा रस्ता क्लिअर झालेला आहे. हा बघा, इथून हा पनवेलचा टप्पा एंड होतो आणि इथून आपल्याला इंदापूर ते झाराप हा टप्पा चालू होतो. तर आता आपण आहोत इंदापूरच्या पुढे. आपण आता आलो आहे कोलाडला. तर कोलाडला इथे हा रेल्वेचा ब्रिज परत क्रॉस होतोय आणि आता मागे इंदापूर ते कोलाड हा रस्ता एकदम मस्त होता, काय प्रश्नच नव्हता आणि गाडी पण ॲव्हरेज स्पीडने आली आमची. आणि इथे देखील रस्ता मस्तच आहे. आता पुढे बघूया काय कंडिशन आहे ती. तर आता आम्ही टार्गेट केलंय की शक्यतो पळसपे फाटा वगैरे आहे त्याच ठिकाणी एक हॉल्ट घ्यायचा चहासाठी वगैरे, कारण या ट्रॅफिकमधून वगैरे आणि या अशा रस्त्यांवर गाडी चालवून भरपूर इरिटेट व्हायला होतं आणि दिवसभर ट्रॅव्हल करतोय, त्याच्यामुळे तर अजून कंटाळा. त्यामध्ये आमच्याकडे आहे इको गाडी बेस्ट आहे, पण शेवटी दिवसभर उन्हातून प्रवास आणि विदाऊट AC मधून प्रवास या सर्व गोष्टी मॅटर करतात. ह्या ब्रिजवर थोडेसे खड्डे आहेत, बाकी रस्ता ओके आहे. मागे पण जरा जे आपले आम्ही मागे बोललेलो की जे कॉजवे वगैरे असतात त्या ठिकाणी जरा म्हणजे असे आपण काय बोलतो ना, लेवल नसते रोडला, डांबरीकरण वगैरे करतात आणि उंच सकल असा भाग असतो, पण बाकी रस्ता ओके आहे. तर आता बघूया पुढे काय रस्त्याची परिस्थिती आहे ती. आपण आता कोलाडमध्ये आहोत. कोलाड नंतर काय आहे त्याला, माझ्या मते रोहा आहेत ना, रोहा म्हणजे आपण रोह्यामध्येच आहोत ना. नाही, आपण रोह्यात आहेत. बरोबर, रोहा तालुका. रोह्यात आहोत. ओके. त्याच्यानंतर आपण पेन मध्ये पोहोचू. पेन आणि नंतर मग हमरापूर वगैरे, वडखळ नाही, आधी वडखळ, आधी वडखळ येणार ना, आधी वडखळ आणि नंतर पेन, पेन नंतर मग डायरेक्ट पळसपे फाटा. आपण कर्नाळा अभयारण्याच्या एरियामधून जाणार आणि मग नंतर पळसपे फाटा, जिकडे आपला मुंबई गोवा हायवे एंड होतो. पाली. मित्रांनो, आपण आता आलो आहे वाकण फाट्याजवळ. तर इथून पाली खोपोली मार्गे आपल्याला एक्सप्रेस हायवेला जायला रस्ता आहे. खालापूर टोल नाक्याच्या इथे आपण जातो आणि इकडून आता माझ्या मते ट्रकचं वगैरे ट्रॅफिक चालू होईल. पण रस्ता मस्त आहे, काही एक प्रॉब्लेम नाही. काही ठिकाणी थोडेफार खड्डे होते, पण नॉमिनल आहे. पण लास्ट टाइम आलेलं त्याच्यापेक्षा तरी खूप बेटर आहे. लास्ट टाइम तर पूर्ण इथून आम्ही धूळ खात आलेलो. AC गाडी होती म्हणून काही प्रॉब्लेम नव्हता, पण आता तीच जर इको असली असती त्यावेळी किंवा आता जर इथे असा रस्ता असला असता तरी पण भरपूर इश्यू झाला असता, म्हणजे हाल झाले असते अक्षरशः. पण आता तर रस्ता ओके आहे. तर आता पुढे बघूया. पुढे आपण आता डायरेक्ट वडखळला भेटू. वडखळ नंतर मग पेन आणि नंतर कर्नाळा अभयारण्यामधून पळसपे फाटा. पळसपे फाट्यामध्ये आपण हॉल्ट घेणार आहोत आणि मग तिकडून फ्रेश होऊन जरा पनवेल सिटी आणि मग मुंबई सिटीमध्ये एंट्री.
आता आपण नागोठणेमध्ये आहोत. तर नागोठणेमध्ये पण काय कामाची परिस्थिती वेगळी नाही आहे, पण हा जो जुना रस्ता आहे हाच रस्ता मस्त आहे. पॅचअप वगैरे केलेला आहे सुंदर, त्याच्यामुळे गाडीच वगैरे चालवायला मस्त. फक्त हे जरा स्पीड ब्रेकर वगैरे जरा हेवी आहेत दिलेले, त्याच्यामुळे थोडंसं स्पीड मेंटेन करता येत नाही. आपटलं, कारण गाडीमध्ये वेट नसल्यामुळे गाडी भरपूर हे होतं ना, जम्प होता. ते जर पूर्ण गाडी सीट बाय सीट असली असती ना तर तेवढा इश्यू येत नाही सस्पेन्शनचा. मस्त प्रवास होता आतापर्यंत तरी. आता याच्या पुढे बघूया कसा प्रवास होतोय ते. सगळ्यात मेन टेन्शन आहे ते वडखळच्या इथे, कारण तिकडून जो उरणचा रस्ता आहे तर त्या रस्त्याचे सर्व कंटेनर आणि सर्व येतात आपल्या मुंबई गोवा हायवेवर. तर तिकडे काय ट्रॅफिकची परिस्थिती आहे ते बघूया. इथेपर्यंत जरी कुठे ट्रॅफिक मिळाला नाही, जर सिटीमध्ये थोडासा स्पीड कमी होता, कारण संध्याकाळची वगैरे वेळ असल्यामुळे जास्त लोक वगैरे बाहेर पडतात. हेच नाईटला पूर्ण सामसूम असतं. म्हणजे जर तुम्ही आपली स्मार्ट बसची व्हिडिओ बघितली असेल, जे आपण फुल नाईटने प्रवास केलेला बसचा, तर त्या ठिकाणी पूर्ण एम्प्टी रोड असतो, कारण आपण फुल नाईटला प्रवास करतो. आता आपण नागोठणे आलोय, नागोठणेमध्ये, आणि इथे बाजूलाच रेल्वे स्टेशन आहे नागोठणे. वा, या रस्त्यावर मागे भरपूर खड्डे होते रे, अरे भरपूर बेकार खड्डे, नुसती धूळ. पण ती गाडी एसी असल्यामुळे ना आमका एवढा काय वाटला नसेल. ट्रॅफिक नव्हता तेव्हा, पण आम्ही डेचा प्रवास करत होतो. आता तरी आपल्याला जरा काळोख झालं. तर बघूया, साधारण 11 वाजेपर्यंत आम्ही पोहोचू पनवेलला. आता आपण आलो आहोत वडखळ बायपासच्या इथे. रस्ता मस्तच आहे, काही एक इश्यू नाही आहे. आणि जर तुम्ही मुंबई गोवा हायवेने प्रवास करत असाल तर अतिशय उत्तम आहे रस्ता. फक्त संगमेश्वर वगैरे, आरवली वगैरे या ठिकाणी आता जी कामं चालू आहेत त्या ठिकाणी थोडासा रस्ता खराब आहे. बाकी पूर्ण रस्ता ओके मिळाला. परशुराम घाट एक थोडासा खराब होता, पण बाकी रस्ता मस्त होता. जे मागच्या वेळी खड्डे होते ते पूर्ण भरलेले आहेत आता, आणि पूर्ण डांबरी रस्ता आहे. तर आता आपण पेन आणि कर्नाळ्यानंतर बघूया पळसपे फाट्यापर्यंत रस्ता कसा आहे तो. मगाशी आपण चुकून बोललो की वडखळ बायपासला आहोत म्हणून. आता आपण वडखळ बायपासला आहोत, कारण हे बघा, हे सिम्बॉल आहे. इकडे ही जी फॅक्टरी आहे, ही फॅक्टरी आपल्याला बघायला मिळते वडखळच्या बायपासवरून. आणि नंतर आता तिकडून एक रस्ता येतो उरणला जाणारा, तर तो रस्ता आता इथे पुढे जॉईन होईल. आणि मग नंतर कंटेनरचं हे ट्रॅफिक असणार आहे. आता बघूया काय परिस्थिती आहे ती. इकडे तर रस्ता ओके आहे, मगाशी ब्रिजवर थोडासा जरा खड्डे होते, पण इथे मस्त आहे रस्ता. आता आपण पेनमध्ये आलोय, आणि आता ही पूर्ण कंटेनरची गर्दी वगैरे चालू झालेली आहे. इथे रस्ता थोडासा खराब आहे, पण आपला हा मुंबई गोवा हायवे हा उत्तम आहे. म्हणजे डांबरीकरण वगैरे झालेलं आहे, पण हे जे सर्व्हिस रोड वगैरे आहेत ते जरा थोडेसे पेवर ब्लॉकचे वगैरे आहेत. आणि इथून हा खाली जो सर्व्हिस रोड जातो हा पेन शहराकडे जातो, आणि इथून पुढे आपण मुंबई गोवा हायवे. याच्यानंतर मग आता येईल कर्नाळा, आणि कर्नाळ्यानंतर पळसपे फाटा. तर इथून आता हार्डली माझ्या मते अर्धा तास फक्त लागेल आपल्याला. आणि आज एवढं ट्रॅफिक नाही आहे, हे नेमके मोजकेच कंटेनर आहेत. आणि आता रात्रीचे 10 वाजले. आता आपण आलो आहोत कर्नाळा घाटामध्ये. तर इथे बाजूलाच कर्नाळा अभयारण्य आहे, आणि इथे रस्ता तर पूर्ण ओकेच आहे. आपण स्मार्ट बसच्या वेळी देखील बघितलेला, पूर्ण रस्ता ओके आहे. आणि ट्रॅफिक वगैरे देखील काही मिळालं नाही आहे. आणि आता जवळच पळसपे फाटा. तर पळसपे फाट्यावर आपण अलीकडे जेवायला थांबणार. त्या ठिकाणी हॉटेल्स वगैरे भरपूर आहे. शक्यतो धाबा वगैरे बघून मस्तपैकी, आज बुधवार आहे त्यामुळे नॉनव्हेजवर ताव मारायचा विचार आहे. आणि मस्तपैकी आरामात सिटीमध्ये एंट्री करू. 1 वाजता तरी चालेल रात्री पोचायला, पण मस्तपैकी रिलॅक्समध्ये ट्रॅव्हल करायचं आहे. पूर्ण आता आम्ही मुंबई गोवा हायवेने आलो. शिरगावपासून इथे आता पनवेलला जवळपास पोहोचू, एक 20 मिनिटामध्ये.
मस्त असा प्रवास झाला आणि मारुती असल्यामुळे तर अजून मजा आली. तर आता या कर्नाळा घाटामध्ये तर रस्ता ओके आहे मस्त आणि साईडला बॅरिकेड देखील लावलेले आहेत. त्याच्यामुळे कोण प्राणी वगैरे असतील तर ते क्रॉस करू शकत नाही रोड आणि ॲक्सिडेंट वगैरे होऊ शकत नाही. ही एक चांगली टेक्निक आहे. फायनली मित्रांनो आपण आलोय आता पळसपे गावामध्ये आणि इथे पुढेच आता पळसपे फाटा आहे. तर आम्ही या ठिकाणी आता एखादं हॉटेल वगैरे बघून जेवणासाठी हॉल्ट घेणार आहोत आणि त्याच्यानंतर मग पुढे सिटीमधला प्रवास चालू करू. अरे सोन्या इलो आपण पळसपे फाट्याजवळ. आता पुढे हॉटेल भेटताना मुश्किल असा तर तिकडेच थांबा पाहू. आता इकडे बघूया. तर ॲक्च्युली आम्ही हॉटेल शोधत पळसपे फाट्याजवळ कधी आलो समजलंच नाही. आणि हा आपला मुंबई गोवा हायवेचा एंड आहे. तिथे आपला मुंबई गोवा हायवे संपतो. तर मित्रांनो सुवर्ण कोकणचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलाय बघ. किनारा दाबा असा काय व्यवस्थित नको हाय फाया. तर इथून आता आपण मुंबई साईडला जाणार आहोत. हा आहे पळसपे फाटा. वाव, सुंदर असा मस्त प्रवास झाला. काही असं जाणवलं नाही एवढ्या लांबीच्या प्रवासाला. रस्ता असा सुंदर होता. काही ठिकाणी थोडेसे खड्डे वगैरे होते आणि रस्ता देखील खराब होता. पण त्या ठिकाणी काम चालू असल्यामुळे तेवढा रस्ता खराब असणं स्वाभाविकच आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा आणि त्याचबरोबर आमचं सुवर्ण कोकण युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. लेफ्टला. तर आता आपण लेफ्टने चाललोय मुंबई. तर मित्रांनो याच्या पुढे आपण सुवर्ण कोकणच्या माध्यमातून मुंबई गोवा हायवेचे अपडेट्स घेऊन येतच राहणार आहोत. तर त्यासाठी चॅनल आजच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.